भाजप जगातील एक नंबरचा पक्ष आहे आणि त्या पक्षातील निवडून आलेले ग्रामपंचायतीचे तुम्ही लोकप्रतिनिधी आहात. त्यामुळे गावांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आणि जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सतत कार्यरत रहा असे आवाहन भाजपचे रायगड जिल्हा अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी शनिवारी केले. देशाचे माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती व सुशासन दिनानिमित्त उत्तर रायगड जिल्हा भाजपच्या वतीने पनवेल उरण कर्ज व खालापूर तालुक्यातील ग्रामपंचायतीचे नवनिर्वाचित सरपंच व सदस्यांचा सत्कार सोहळा भाजपचे रायगड जिल्हा अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर व आमदार महेश बालते यांच्या प्रमुख उपस्थितीत मार्केट यार्डमधील श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात पार पडला. या सोहळ्यास भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब पाटील, प्रदेश सरचिटणीस विक्रांत पाटील, पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, शहर अध्यक्ष जयंत पगडे, उरण तालुका अध्यक्ष रवी भोईर, जिल्हा संघटन सरचिटणीस अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस दीपक बेहेरे, श्रीनंद पटवर्धन, नीलकंठ घरत, पनवेल तालुका उपाध्यक्ष संजय पाटील, सरचिटणीस राजेंद्र पाटील, भूपेंद्र पाटील, माजी उपमहापौर चारुशीला घरत, माजी नगरसेवक बबन मुकादम, अल्पसंख्याक नेते मनसूर पटेल, युवा मोर्चाचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष मयुरेश नेतकर, अमरीश मोकल, शिवाजी दुर्गे, अशोक साळुंखे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावेळी आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले की आम्हाला तुमचा अभिमान आहे, पण त्याचबरोबरीने तुमच्या विजयासाठी युवा महिला ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आहे, त्यांचे मी विशेष अभिनंदन करत आहे. निवडून आलो म्हणून ती हवा डोक्यात न आणता पाय जमिनीवर ठेवून गावांच्या विकासासाठी काम केल्यास पुढील काळातही यशस्वी मार्गक्रमणाची संधी असते, त्यामुळे याकडे आपण कटाक्षाने लक्ष दिले पाहिजे. भाजप जिंकण्यासाठी नाही तर लोकांच्या कल्याणासाठी काम करीत आहे, त्यामुळे गावांच्या विकासाचे ध्येय कायम लक्षात ठेवा, अशी सूचनाही त्यांनी केली. तुम्हाला महेश गांधी साहेब म्हणाल्याप्रमाणे निधी द्यायचा आहे, तो कुठला कुठला निधी देत आहे तो सर्व प्रयत्न करू, पण तो निधी लोकांच्या कारणाला आला पाहिजे, नाहीतर आम्ही कामं काढतो, ती कामं काढल्यानंतर ती कामं याला काम पाहिजे, नाही नाही तो म्हणतो त्याला काम पाहिजे, ही अशी भांडणं चालू होऊन जातात की हे काम मी करणार, हे काम मी करणार. काही काही ठिकाणी तर सगळं काम एकच माणूस करत राहतो आणि मग पुढच्या वेळेला घडतं असं की त्या ठिकाणी मग आम्हाला पराभवाला सामोरं जावं लागतं आणि मग हे घडू नये याची काळजी आतापासून घेतली पाहिजे. निवडून आलेले सदस्य, निवडून आलेला सरपंच म्हणजे त्या गावातला पक्ष नाही, त्याबरोबरीनं जनतेनं सोबत दिली आहे, कार्यकर्त्यांनी सोबत दिली आहे, त्यांना विश्वासात घेऊन काम केलं पाहिजे. आमच्या गावाची ग्रामपंचायतीची जी मीटिंग असेल त्या मीटिंगच्या 2 दिवस आधी 4 दिवस आधी आम्हाला आमच्या गावातल्या प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांची मीटिंग घेतली पाहिजे. जे जिंकून द्यायला होते ना त्यांना पण बोलवा ना मीटिंगला, का उद्याच्या ग्रामपंचायतीच्या मीटिंग पुढे हे विषय आहे. ग्रामसभा असेल त्याच्या 4 दिवस आधी आपण प्रमुख मंडळी जमा आणि सांगा ग्रामसभा या कारणासाठी घेतोय, ही होणं आवश्यक आहे. जेव्हा इतक्या जागरूकपणानं तुम्ही पक्षातल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना यांना सोबत घ्याल आणि कारभार कराल, तितका दीर्घकाळ तुम्ही लोकप्रिय राहाल, तुमच्या बरोबर पक्ष लोकप्रिय राहील, नाहीतर कधी कधी नाईलाज म्हणून पक्ष तुम्हाला सोबत देतो. जो विभागीय अध्यक्ष सांगेल तो उमेदवार, त्याला आम्ही त्या ठिकाणी उमेदवारा दिल्या आणि मग पुढे पक्षाच्या पदरामध्ये अपयश पत्र येतं. हे पक्षाला काय सोसावं लागतं? कार्यकर्त्याचं मन राखण्यासाठी, पदाधिकाऱ्याचं मन राखण्यासाठी, त्या पदाधिकाऱ्याचं कार्यकर्त्याचं मन राखण्यासाठी. जर पक्ष कधीतरी कमीपणा घेतो तर पक्षासाठी कधीतरी आम्हाला पण कमीपणा घ्यावा लागेल, हे लक्षात ठेवून आपण जेव्हा पुढे काम करू तितका दीर्घकाळ गावामध्ये तुम्ही लोकप्रिय राहाल आणि इतका दीर्घकाळ जिंकलात तुम्ही, तुम्ही जिंकलात, आज यशस्वी झालाय, पण खऱ्या अर्थाने यशस्वी कधी व्हाल? जेव्हा लोकांनी मतदान दिलं, त्यांच्या विश्वासाला पात्र ठराल, त्यावेळेला खऱ्या अर्थाने तुम्ही जिंकणार आहात. तसेच आमदार महेश बालदी यांनी सांगितले की मागील काळात ज्या ठिकाणी आपल्याकडे सदस्य नव्हते त्या ठिकाणीही 4-5 पक्ष एक करत विरोधकांनी निवडणूक लढविली, पण आपण एकटे आणि काही ठिकाणी आपल्यासोबत मित्रपक्ष असताना आपण विरोधकांना निवडणुकीत धूळ चारली आहे. आता ग्रामपंचायतीचा कारभार चालवताना गावांचा विकास परिपूर्ण कसा होईल त्याकडे लक्ष केंद्रित करा. विकासासाठी निधीची कमी नाही, काम करण्याची इच्छाशक्ती हवी आणि ती तुमच्यात आहे. काम करा, गावाचा विकास करा, निधीची कमतरता पडणार नाही असे आश्वासित केले. मित्रांनो एक गोष्ट सांग, जे निवडून आले त्यांचा अभिनंदन, जे नाही आले त्यांच्यापेक्षा म्हणजे ज्या गावांमध्ये आपण हरलोय त्या गावांमध्ये निधीची व्यवस्था, केंद्रातलं आपलं सरकार आहे, राज्यातला आपला निधी आपल्याकडे आहे, DPDCचा निधी आहे, सिडको आहे, या सर्व MMRDAचा निधी आहे, सर्व निधींचा योग्य उपयोग तुम्ही आपापल्या गावात करून घ्या आणि तुम्ही जेवढं चांगलं काम कराल तेवढंच भाजपचं नाव उज्ज्वल होणार आहे. तुमची एक ग्रामपंचायत अशी चमकली पाहिजे की शेजारच्या ग्रामपंचायतीच्या लोकांना हेवा वाटला पाहिजे की हे जिंकले म्हणून त्यांच्याकडे विकास झाला, आपला सरपंच हरला त्याच्यामुळे आपलं गाव मागास झालं, हे तुम्हाला उदाहरणादाखल करता आलं पाहिजे. ही जबाबदारी तुमची आणि पर्यायाने आमची सगळ्यांची आहे, व्यासपीठावर बसलेल्यांची, हे आपण मानतो. त्याच्यामुळे चांगले प्रकल्प आहेत गावाकरता, स्वच्छता असेल, शौचालय असतील. नरेंद्र मोदींनी एवढी 8 कोटी शौचालय दिली, म्हणजे आज 10 वर्षापूर्वी जर कुठल्या गावात गेलो तर रस्त्यातून जाताना कुठेतरी सडा पडलेला दिसायचा, पण आज ते सर्व चित्र बदललं. हे कोणामुळे? हे नरेंद्र मोदींमुळे. प्रत्येक घरी 14,000-12,000 रुपये जे अनुदान आलं त्याच्यामुळे प्रत्येक घरात शौचालय झाली. ही सर्व परिस्थिती आपल्याला याच्याहून चांगली करता येईल. आपल्याकडे मी कायम सांगतो की निधीची कमी नाही, काम करून घेणाऱ्याची राजकीय इच्छाशक्तीची गरज असते आणि ती इच्छाशक्ती आपल्या सर्वांमध्ये आहे, त्याच्यामुळे गावातल्या लोकांनी तुमच्यावर विश्वास टाकलाय.
आणि तुमचा विश्वास पर्याय आणि व्यासपीठावर बसलेल्या सर्वांसाहेबांवर आमच्यावर आहे. त्याच्यामुळे आम्ही त्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही, पण तुम्ही तुमच्या गावातल्या लोकांना विश्वासाने मतं घेतली त्या विश्वासावर खरे उतरा म्हणजे भारतीय जनता पक्ष पुढे जाईल, हे मी तुम्हाला या ठिकाणी जबाबदारी देतो आणि ते तुम्ही कराल हा माझा विश्वास आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये सत्ता एखादं पद हे साध्य नाहीये, म्हणजे हे मिळवण्यासाठी मी काम करीन असं समजून आपण कुणीही काम करता कामा नये. भारतीय जनता पार्टीमध्ये एखादं पद असेल, एखादं ग्रामपंचायत सदस्य पद असेल, एखादं लोकप्रतिनिधीचं सरपंच पद असेल किंवा नगरसेवक पद असेल, हे साधन आहे. साधन कसलं तर जनसेवेचं साधन, लोकांचे अश्रू पुसण्याचं साधन. जी विचारधारा पंडित दीनदयाळजी उपाध्याय जे आपले पूर्वज आहेत, ज्यांनी ही विचारधारा आपल्याला दिली, त्यांनी आपल्याला एक संकल्प दिला, संकल्पना दिली की पंक्तीत रांगेत उभ्या असलेल्या बसलेल्या शेवटच्या व्यक्तीचे अश्रू जोपर्यंत पुसण्याचं काम आम्ही करत नाही तोपर्यंत आम्ही काम करत राहू. चरैवेती म्हणजे चालत राहू कधीपर्यंत, जोपर्यंत त्या शेवटच्या व्यक्तीचे अश्रू आम्ही पुसणार नाही. म्हणजे कधीपर्यंत? म्हणजे कदाचित कायम. एक निवडणूक संपेल आम्ही काम करत राहू, एखादं अभियान संपेल पण आम्ही काम करत राहू, हे कधीपर्यंत? जोपर्यंत जनसेवेचं व्रत आमचं संपत नाही. म्हणजे जनसेवा हे कायम स्वरूपी आपल्याला करत राहावी लागणार आहे, यासाठी आपण समजून घेतलं पाहिजे की ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून आता जेव्हा आपण लोकप्रतिनिधी झालो तर आपल्या ग्रामपंचायतीमध्ये कदाचित तुमच्या ग्रामपंचायतीतल्या एखाद्या नागरिकांना त्यांच्या भावना जर का मोदीजींपर्यंत मांडायच्या आहेत तर कदाचित ते शक्य होणार नाही. कदाचित सगळेजण मोदीजींना देवेंद्रजींना भेटू शकणार नाहीत, पण आज ज्या पद्धतीनं पंतप्रधान आपले उपमुख्यमंत्री हे ज्या पद्धतीनं काम करतायत, 24 तासातले 18-18 तास काम करणार आपलं नेतृत्व हे आपलं भाग्य आहे. आणि मग जेव्हा नागरिकांना त्यांना भेटणं शक्य होत नाही तेव्हा ते नागरिक तुमच्या गल्लीत, तुमच्या ग्रामपंचायतीत, तुमच्या पंचायत समिती गणामध्ये, झेडपी गटामध्ये तुमच्यामध्ये नरेंद्रजी मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस बघत असतात. त्या विभागाचे, त्या प्रभागाचे, त्या ग्रामपंचायतीचे नरेंद्रजी मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस हे तुम्ही आणि मी आहे. तुमची तुम्ही काय बोलता, कसं चालता, कसं वागता, कशा पद्धतीनं शब्द देता, तो शब्द पूर्ण करता का, जनसेवेचं काम करता का, हे लोक आता तुमच्यामध्ये बघणार आहेत आणि त्यामुळे तुमची जबाबदारी आता वाढलेली आहे. आपण दिवाळी दसरा साजरा करतो, अनेक सण साजरे करतो, पण नरेंद्र मोदीजी दिवाळी दसऱ्याला पण सोल्जर बरोबर बॉर्डरवर जास्त आपण बघतो, म्हणजे केवढा मोठा अभिमान आपल्याला असला पाहिजे. हे मी एवढ्यासाठी सांगितलं की अशा पार्टीचे आपण सदस्य आहोत, अशा पार्टीचे आपण कार्यकर्ते आहोत, अशा पार्टीचे आपण पदाधिकारी आहोत. आणि हे सगळं करत असताना आम्ही अनेक वर्ष याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना आपल्या कार्यकर्त्यांना कधी कधी असं वाटतं की नरेंद्र मोदीजी पंतप्रधान, या ठिकाणी मुख्यमंत्री आपले झाले अगोदर, आता उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, महाराष्ट्रातली सत्ता आपली, अनेक राज्यात देशाच्या सत्ता आपली, काँग्रेस आता नावालाही कुठं उरलेलं नाही, एखाद दुसरं छोटंसं राज्य सोडलं तर काँग्रेस कुठं दिसत नाही, आणखीन एक पुढच्या निवडणुकीपर्यंत काँग्रेस मुक्त भारत झाल्याशिवाय राहणार नाही, हेही तुम्हाला या निमित्तानं सांगतो. आणि असं जर सगळं असेल आणि आमची सत्ता सगळीकडे आहे तर आम्हाला असं सारखं वाटतं की आम्ही तेव्हाही कामं करत आलो आणि आगामी पुन्हा कामच करत राहायचं का? नाही, आपल्याला कामं केली पाहिजे. आपलं एकच सेम आहे की राहिलेली एक दोन राज्य छोटी मोठी ती सुद्धा आपल्याला काँग्रेसकडून घालून खऱ्या अर्थानं नरेंद्रजी मोदींच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये एक समर्थ सामर्थ्यशाली भारत आपल्याला तयार करायचा. आणि हे करत असताना एक छोटेसे दोन मुद्दे मला इथे, मला वेळ जास्त न घेता की दोनच मुद्द्यांवरती इथं आपण चर्चा करणार, मुद्दे अनेक आहेत, याच्यावरती आपले आदरणीय आमदार साहेब बोलतील, महेशजी बोलतील, या ठिकाणी विक्रांतजी बोलतील, सगळे या ठिकाणी दोन दोन मुद्द्यांवरती बोलणार आहेत. याच्यामध्ये एक आपला आत्ताची जी निवडणूक येते लगेचची आपली, आपल्याला अनेक निवडणुका जिंकायच्या आहेत. नरेंद्र मोदी ते त्यांच्या लेवलला काम करतायत, देवेंद्रजी सातत्यानं तेही 365 दिवस काम करतायत, मग माझं काम काय, माझं कर्तव्य काय? अशी एवढी गर्दी, एवढे सदस्य, एवढे सरपंच, त्यांच्यावर आलेले सगळे हितचिंतक आणि सगळे पदाधिकारी, असं बघितल्यानंतर एक चित्र बदलतं. मी 30-40 वर्ष काम करतोय हे बघताना असं एक समाधान वाटतं की चला मी 30-40 वर्ष ज्या पार्टीमध्ये काम करतो त्या पार्टीचा वैभव माझ्या डोळ्यासमोर मला बघायला मिळाला. दरम्यान या समारंभाचे औचित्य साधून खोपोली येथील प्रशांत चौगुले यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्ष प्रवेश केला. त्यांचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी पक्षाची शाल देऊन पक्षात स्वागत केले.